नमस्कार मंडळी, स्वागत करते मी कोकणी स्वाद ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती। आजची रेसिपी आपण पाहणार आहोत अळूवडी। चला तर मग आपण पाहूया अगदी सोप्या पद्धतीने झटपट आणि कुरकुरीत अशी अळूवडी कशी बनवायची ते। त्यासाठी आपण ही अळूची पाने स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत। आता ती आपण कापून घेणार आहोत। आता आपण ही अळूची पाने या पद्धतीने कापून घेतलेली आहेत। आता त्यामध्ये आपण सर्व मसाले टाकणार आहोत। थोडीशी हळद टाकायची आहे, लाल मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। त्यानंतर थोडी जिरे पावडर टाकणार आहे। त्यानंतर थोडी धणे पावडर टाकणार आहे। ओवा घेतलेला आहे मी, तो हातावरती क्रश करून टाकणार आहे। त्यानंतर तीळ घेतलेले आहेत मी 2 चमचे, ते टाकणार आहे। थोडासा चाट मसाला टाकणार आहे मी। आणि मीठ चवीप्रमाणे। आता या सर्व मसाल्यांमध्ये मी तांदळाचे पीठ टाकणार आहे। थोडं तांदळाच्या पिठामुळे वडी कुरकुरीत होण्यास मदत होते। त्यानंतर आपण त्यामध्ये बेसन टाकणार आहोत। आता त्यानंतर आपण त्यामध्ये मी हे गुळाचं पाणी गुळ टाकलेलं आहे पाण्यामध्ये, आणि आता हे गुळाचं पाणी टाकणार आहे त्यामध्ये। त्यानंतर आपण त्यामध्ये कोकमाचं पाणी टाकणार आहोत, थोडा आंबटपणा येण्यासाठी। आणि आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे पानांमध्ये, आणि लागेल तसं आपण थोडं त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत। आपण थोडी बडीशेप पण टाकणार आहोत। आता सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे आपण असं घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे। सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता। आता मी प्लेटला तेल ग्रीस करून घेतलेले आहे। त्यामध्ये आपण आता जो गोळा केलेला आहे आपण त्याच्या 2 पोर्शन मध्ये आपण हे करणार आहोत, त्याला डिवाइड करणार आहोत, आणि या पद्धतीने करून घेणार आहोत। आणि आपण आता ते प्लेटमध्ये ठेवणार आहोत। या पद्धतीने आपण असे रोल करून घेतलेले आहेत। आता मी हे 15 ते 20 मिनिटे वाफवून घेणार आहे। आता हे अळूवड्यांचे रोल मी 15 ते 20 मिनिटं वाफवून घेतलेले आहेत। आता ते आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत, आणि नंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत। आता आपण या अळूवड्या वाफवून थंड करून घेतलेल्या आहेत, त्याच्या आपण कट करून घेणार आहोत आता त्या, आणि आपण त्या आता फ्राय करून घेणार आहोत। अशा प्रकारे मी सर्व स्लाइस करून घेतलेले आहेत वड्यांचे। आता ते मी फ्राय करून घेते। तेल मी ऑलरेडी तापत ठेवलेले आहे।
अशा प्रकारे आपण डीप फ्राय करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे आपल्या फ्राय झालेले आहेत। आता आपण ते काढून घेणार आहोत टिश्यू पेपरवरती। अशा प्रकारे आपली अळूवडी तयार झालेली आहे। रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय।